गोय मुक्ती उपरांत सुरू जाल्ल्या दैनिक गोमंतकान फाटली 60 वर्सां नारायण आठवले पासून राजू नाईक मेरेन नामनेचे संपादक पळयल्यात। गोमंतक दिसाळे गोंयकारांक स्वता आपले दिसाळेशे दिसता अशें म्हणीत गोंयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हाणें गोमंतकाची तोखणाय केली। गोंयचे आदले मुख्यमंत्री प्रताप सिंग राणे हाणीय गोमंतक वाचल्या शिवाय सकाळची च्या गोड लागना इतकी व्हडली सुवात गोमंतकान गोंयकारांच्या काळजांत मेळयला अशें म्हणून गोमंतकाक 60 वर्सां पुराय जाल्ल्या निमतान परबीं विटयली। दैनिक गोमंतकाच्या 60व्या वर्धापना दिसा निमतान सांखळेच्या रवींद्र भवनांत लता मंगेशकराक संगीतमय श्रद्धांजली ओंपली। ह्या वेळार ह्या दोनूय फुडाऱ्यांनी आपले विचार मांडले। मजगतीं दैनिक गोमंतकाच्या ज्येश्ठ पुरवणदारांचे मुख्यमंत्र्या हस्तुकीं भोवमान जालो। तशेंच वेंचणुके आदीं गोमंतकान घेतिल्ले कौन बनेगा आमदार सर्तींतल्या जैतिवंतांक इनामां वांटप जालीं। गोमंतकाच्या ह्या अमर लता कार्यावळींत शेंकड्यांनी संगीत मोगींच्या हाजेरींत लता दिदींची अमर गितां नामनेच्या गायकांनी गायलीं। गोवा मुक्त झाला आणि गोवा मुक्तीच्या नंतर लगेच गोमंतकानं आपलं हे दैनिक सुरुवात केली। कारण आपण सगळेजण गोव्याला गोमंतक या नावाने अगोदर ओळखत होतो, त्यामुळे गोमंतक हे दैनिक आपलं दैनिक आहे, गोव्याचं दैनिक आहे। म्हणून मला वाटतं गेली 60 वर्ष गोमंतक हा प्रत्येकाच्या सुरुवातीपासून म्हणजे मुक्तीपासून जेव्हा तो फक्त 6 पैसे म्हणजे विचार करा, 5 पैशाचं एक नाणं आणि 1 पैशाचं एक नाणं हे पण द्यावे लागत होते। आणि तेव्हाचे गोमंतक वितरक मला वाटतं तानाजी पळ तरी सुरुवातीपासून असेल किंवा तानाजी पळ आज लगेच निघून गेले असेल। मी स्वतः तानाजी पळना ओळखतोय, कितीतरी वेळा पेपर मी स्वतः जाऊन तानाजी पळ यांच्याकडून घेतलेला आहे, त्यामुळे मी प्रत्यक्ष त्यांना ओळखतो। कारण पेपर गेली कित्येक वर्ष ते सातत्याने पेपर विकतात, पेपर लोकांपर्यंत पोहोचवतात। पण एक गोष्ट की नक्कीच गोमंतकाने कितीतरी म्हणजे नारायण आठवलेपासून आता राजू नाईकपर्यंत कितीतरी संपादक बघितलेत। आणि आपण विशेष करून बाप राजूने जो विषय सांगितला, संपादकाच्या विषयी चर्चा होणे हा विषय फक्त गोवा राज्यामध्ये आहे की या पेपरला कोण संपादक आलेला आहे आणि त्याच्यावरती त्याचं कंप्लीट वितरण असेल किंवा त्यांचा अग्रलेख असेल। आजही अग्रलेख वाचणारी कितीतरी मंडळी आहेत आणि अग्रलेखाच्या वरनं म्हणजे आपलं मत डिसाईड करणारे किंवा या समाजामधले विविध विषय अग्रलेखामध्ये प्रामुख्याने मांडणारी लोक आणि प्रामुख्याने अग्रलेख वाचण्यासाठी पेपर घेणारे कितीतरी लोक आहेत। गोमंतकाने 60 वर्ष पूर्ण केल्याबद्दल त्यांचं सर्व आयोजकांचं, व्यवस्थापक मंडळांचं सर्वांचंच मी अभिनंदन करतो। एकेकाळी गोमंतकला हे गव्हर्मेंट गॅझेट म्हणायचे। जे गोमंतक ज्या तऱ्हेनं गोव्याच्या सर्वांच्या हृदयात त्याने आपलं प्रस्थान मांडलेलं आहे, तर गोमंतक वाचल्याशिवाय सकाळची चहा पिल्यासारखे वाटत नाही। तेव्हा गोमंतकच्या सर्व जे कामगार इतर मंडळी तसेच वार्ताहर आणि त्यांचे व्यवस्थापक व सर्वांना मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे आणि सर्वांच्यातर्फे मी अभिनंदन
हे सांगतो कारण अभिनंदन करायला सांगायला सोपं असतं, परंतु त्यांनी गेली 60 वर्ष त्या तऱ्हेनं वृत्तपत्रिका चालवलेली आहे. आज गोमंतक सर्वांच्या हृदयात एक बस्तान मांडून बसलं. सकाळी ते वाचल्याशिवाय चहाची गोडी लागत नाही.